नमस्कार, मी शांत सर आपले स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा। हे रंगपंचमी आपल्या जीवनात विविध रंग घेऊन येऊ, खूप आनंद घेऊन येऊ। धन्यवाद। त्यानंतर आजचा आपला विषय आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन। आपण स्पोकन इंग्लिश संदर्भातील काही कंटेंट पाहतोय, त्यामध्ये मी दिवसेंदिवस ग्रामर संदर्भात काही कंटेंट अपलोड करतोय। आजचा नंबर आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन। स्पेलिंग आहे बघा DEMONSTRATIVE तुम्ही स्लाइडमध्ये पण पाहू शकता। डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन खरं तर 4 आहेत, पण त्यापैकी आज आपण फक्त 2ची चर्चा करतोय, जेणेकरून तुम्हाला बेटर अंडरस्टँडिंग होईल आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये मी उर्वरित 2चा बद्दल ही व्हिडिओ बनवेन। आज सुरुवातीला आपण धिस आणि दॅट बद्दल चर्चा करणार आहोत। सो आपल्या सुरुवातीचा हा प्रोनाउन आहे धिस, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन। दॅट मराठीत आपण याला दर्शक सर्वनामे असं म्हणतो। काय म्हणतो? दर्शक सर्वनामे। चला तर मग सुरुवात करूया। धिस बघा, धिस हा जो डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन आहे त्याचं स्पेलिंग आहे THIS। हा सिंग्युलर म्हणजे एकवचनी प्रोनाउन आहे, दर्शक सर्वनाम आहे। तर दुसरा आहे दॅट, THAT दॅट। हा याचं स्पेलिंग आहे बघा THAT, हा पण सिंग्युलर आहे। दोन्ही एकंदरीत आज आपण सिंग्युलर डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन बघतोय। पण धिस आणि दॅटमध्ये काय फरक आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे। बऱ्याच लोकांना असं होतं की कधी धिस वापरू किंवा कधी दॅट वापरू हा प्रश्न पडतो। तर आज मी तुम्हाला सांगतो की नक्की या दोघांमध्ये काय फरक आहे। जरी तो दोघं सिंग्युलर असले तरी धिस हा जो प्रोनाउन आहे दर्शक सर्वनाम आहे। दर्शक म्हणजे आपल्या आसपास असणारे विविध वस्तू दर्शवण्यासाठी वापरणारे प्रोनाउन, म्हणून आपण याला दर्शक प्रोनाउन असं म्हणतो। धिस हा प्रोनाउन जो आहे तो आपल्या जवळच्या वस्तू आहेत त्याच्या संदर्भात वापरतात। म्हणजे अगदी हाताच्या टप्प्यामध्ये किंवा नजरेच्या टप्प्यामध्ये आहेत अशा काही गोष्टी जर तुम्हाला दर्शवायच्या असतील तर तुम्ही धिस वापरा। आणि बऱ्यापैकी तुम्हाला हात उंचावून करून एखादी वस्तू दाखवावी लागत असेल, म्हणजे हात 90 डिग्रीच्याही वर करून एखादी वस्तू दाखवावी लागत असेल, म्हणजे थोडीफार अंतरावर आहे ती वस्तू, तर तुम्ही त्याच्यासाठी दॅट हा प्रोनाउन वापरता। धिस is for the things which are near to you, close to you, while that is for the things which are far away from you. सो हे झालं धिस आणि दॅट मधला बेसिक फरक। लक्षात आलं? धिस एखादी वस्तू जवळ आहे आणि दर्शवायचे धिस, एखादी वस्तू दूर आहे आणि दर्शवायचे दॅट, एखादी वस्तू जवळ आहे आणि एक आहे दर्शवायचे धिस, एखादी वस्तू दूर आहे आणि एक आहे दर्शवायचे दॅट। उदाहरणार्थ बघा, धिस इज, दॅट इज। आता बघा, मी जसं म्हणालो की धिस हा सिंग्युलर प्रोनाउन आहे, त्याचबरोबर दॅट हा सुद्धा सिंग्युलर प्रोनाउन आहे। साधारणतः आपण वर्तमान काळामध्ये ह्याचा जास्त उपयोग करतो, भूतकाळात करत नाही असं म्हणत नाही मी, पण दर्शवण्यासाठी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण बऱ्यापैकी ते वर्तमान काळामध्ये समोर एखाद्या व्यक्तीला ही कार आहे, हा बंगला आहे, हे माझं शेत आहे, असं वर्तमान काळामध्ये आपण बऱ्यापैकी याचा उपयोग करतो। सो वर्तमान काळामध्ये एकवचनी सहाय्यक क्रियापद म्हणून आपण इजचा उपयोग करतो, त्याबरोबर दॅट बरोबर सुद्धा इजचा उपयोग करतो। सो लक्षात घ्या, आपण जेव्हा धिस वापरतो तेव्हा त्याच्याबरोबर इज वापरणार, जो अर्थ देईल आहे। तर दॅट जेव्हा आपण वापरतो त्यासोबत सुद्धा आपण इज वापरणार। धिस सुद्धा सिंग्युलर आहे, दॅट ही सिंग्युलर आहे, इज हे सुद्धा सिंग्युलर हेल्पिंग वर्ब आहे, म्हणून ते इज आपण घेणार। आणि त्यानंतर जेव्हा एक वस्तू असते तेव्हा आपण त्याला आर्टिकल्स सुद्धा वापरतो। सो त्या अनुषंगाने तिथं अँड वगैरे जे काही योग्य आर्टिकल आहेत ते सुद्धा येईल। सो बघा, उदाहरण देतो मी, धिस इज अ बाईक, दॅट इज अ बाईक। आता मी जेव्हा असं म्हणतो की धिस इज अ बाईक, तेव्हा ती माझ्यापासून एक 7-8 पावलाच्या अंतरावर आहे, एक प्लॉटभर अंतर आहे मध्ये, तेव्हा मी म्हणतो धिस इज अ बाईक। आणि एखादी बाईक थोड्या अंतरावर आहे, हात उंचावून टोक ती बघ असं म्हणून मला दाखवावं लागतं, त्यावेळेला दॅट इज अ बाईक। मराठी अर्थ बघा, धिस इज अ बाईक, ही गाडी आहे, दॅट इज अ बाईक, ती गाडी आहे। धिस इज अ मँगो ट्री, हे आंब्याचं झाड आहे, दॅट इज अ मँगो ट्री, ते आंब्याचं झाड आहे। म्हणजे काय की धिस जवळ आहे, दॅट दूर आहे, एवढाच अर्थ। धिस इज अ कार, ही कार आहे, दॅट इज अ कार, ती कार आहे। धिसचा अर्थ काय होतो बघा, मराठीमध्ये याला आपण 3 वेगवेगळे शब्द वापरतो, एक हा, एक ही आणि एक हे। म्हणजे हा बंगला आहे, ही कार आहे,
हे शेत आहे. म्हणजे मराठीतले हा, ही, हे याला इंग्रजीमध्ये एकमेव शब्द आहे, एकमेव प्रोनाउन आहे, तो आहे धिस. तर इकडं दॅटचा मराठी अर्थ काय होतो बघा, तो, ती, ते. पण याचा इंग्लिशमधल्या ही, शी, इट, शी रिलेशन नाही आहे. फक्त एखादी वस्तू दूर आहे तर ती दाखवण्यासाठी आपण वापरतो, तेव्हा याचा अर्थ तो, ती, ते असं होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल तो ऑफिस, तो बंगला आहे ना, असं. किंवा ती कार दिसते, ती असं. म्हणजे हा दॅट असा अर्थ देतो, तो, ती, ते. त्यानंतर धिस जवळ असतं असं मी म्हणालो, एखादी वस्तू जवळ असेल तेव्हा, आणि दॅट एखादी वस्तू दूर असेल तेव्हा. एक वस्तू आहे जवळ आहे, धिस वापरा. एक वस्तू आहे दूर आहे, दॅट हे प्रोनाउन वापरा. आता तुम्ही म्हणाल की सर जवळ किती असावं आणि दूर किती असावं? असं काही नाही, तुम्ही एक तुमचा जनरल अंदाज बांधू शकता. तुमच्या पर्सनल कॅल्क्युलेशन तुम्ही एखादी वस्तू जवळ आणि दूर याचे डेफिनेशन करू शकता. याच्यामध्ये असं काही नाही की जवळ म्हणजे किती जवळ असावी आणि दूर म्हणजे किती दूर असावी. एक कॉमन सेन्सचा भाग आहे. सो काय करू शकतो आपण धिस आणि दॅटच्या सहाय्याने? तर आपण जेव्हा एखाद्या ठिकाणाची ओळख करून देतो, एखाद्या घटकाबद्दल माहिती देतो, तेव्हा बऱ्याच वेळेला आपल्याला नवीन लोकांना हे काय, ते काय, ते काय, हे काय असं दाखवत फिरावं लागतं. तर अशी व्हिजिट वगैरे असते, इन्स्पेक्शन वगैरे असतं, काहीतरी कोणीतरी नवीन व्यक्ती पाहुणा वगैरे आलेला असतो, त्यावेळेला विविध ठिकाणं, विविध घटक दाखवताना आपण याचा उपयोग करतो. साधारणतः व्यक्तींसोबत नाही वापरत, पण तरी तुम्ही म्हणू शकता दिस इज माय फ्रेंड किंवा दॅट इज माय फ्रेंड वगैरे. पण बऱ्यापैकी तुम्हाला ही वगैरे हा प्रोनाउन आहे, सो ही इज माय फ्रेंड असं तुम्ही म्हणू शकता. सो बेसिकली टेन्समध्ये ॲक्शन देताना वगैरे ह्या प्रोनाउनचा वापर करू नका. फक्त डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन म्हणून आपण याचा वापर अतिशय उत्कृष्टपणे करू शकतो. याचं आणखी एक वैशिष्ट्य काय की धिस हा जो प्रोनाउन आहे त्याच्यानंतर कुठलीही एकच वस्तू दाखवता येते. फॉर एक्झाम्पल ही खुर्ची आहे, धिस इज अ चेअर. जर 4-5 खुर्च्या असतील तर तुम्हाला धिस हा प्रोनाउन वापरता येत नाही. म्हणून मी म्हणालो धिस हा प्रोनाउन एकवचनी आहे. त्याच्यानंतर येणारं हेल्पिंग वर्ब हे सुद्धा एकवचनी आहे. त्याच्यानंतर येणारं नाऊन, ऑब्जेक्ट, वस्तू ही सुद्धा एकच असावी. अनेक वस्तू तुम्हाला दर्शवायच्या असतील तर त्याच्यासाठी वेगळं प्रोनाउन आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर चर्चा करतोय. दॅट्सही तसंच आहे की तुम्हाला एखादी वस्तू दूर आहे आणि एक आहे हेच दाखवायचं असेल तर तुम्हाला दॅट वापरते. तर दूर असणाऱ्या अनेक वस्तू, फॉर एक्झाम्पल त्या कार्स आहेत असं तुम्हाला इंग्लिशमध्ये म्हणायचं असेल तर तुम्हाला दॅट नाही वापरता येणार, त्याच्यासाठी वेगळं प्रोनाउन आहे. पण आजचा आपला विषय आहे धिस आणि दॅट. आय होप की तुम्हाला हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन कळालं असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दीज आणि दोज या संदर्भात चर्चा करूया. मी श्याम सर आपला निरोप घेतोय. असे अतिशय महत्त्वाचे, उपयुक्त, युटिलिटी असणारे आणि स्पोकन इंग्लिशचं घरी बसून प्रशिक्षण देणारे अनेक व्हिडिओ मी माझ्या अनुभवातून बनवतोय. तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा. तुम्हाला नियमितपणे माझे व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईब करा. परत एकदा रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी श्याम सर आपला निरोप घेतोय. बाय बाय, टेक केअर.